प्रभाग क्रमांक आठ की अंसारी सीमा पर परवीन साझी मैं यहाँ पर साढ़े ग्यारह पौने बारह के टाइम पर आई मैंने विजिट किया और वहाँ पर मुझे अंदर जाने दिए और जो मैंने वहाँ पर देखा कि जो सील बैग है स्ट्रॉन्ग रूम है उसमें ऊपर की एक सील फटी हुई है और नीचे की एक सील फटी हुई है और यहाँ पर जो भी अधिकारी है एस आर पी एफ है उनका कहना ऐसा आया कि हमको उसके बारे में कुछ नहीं पता ये सील पहले की है कब की है हमें इसके बारे में कुछ नहीं मालूम हम यहाँ के विजिट पर हैं हर 24 फोर आवर्स में हमारी विजिट चेंज हो रही है इसके बारे में हमें कुछ नहीं पता और मैं यहाँ पर ऑब्जेक्शन ली ये सब जो भी जमा हुए ये मेरे कहने पर यहाँ पर जमा हुए हमारी पार्टी के अभिजीत दादा मौर्य साहब उनसे हमारा बोलना हुआ और उन्होंने सारे उम्मीदवारों को यहाँ पर जमा किए और आ, सारे उम्मीदवारों ने अपनी आप से देखा कि वहाँ पर सील फटी हुई है और यहाँ के कर्मचारियों का कोई भी सही तरीके से रिस्पांस नहीं है कि ये सील कब फटी और कब कैसे फटी पीआई साहब भी आए उन्होंने कहकर ये चले गए कि दो तारीख को जब पेटियाँ निकाली गई वो सील वहाँ की वहाँ पर से फट कर वो पेटियाँ निकाली गई तो जो पेटियों को जो सबूत आपने छोड़ा वो उसको पहले रफ़ क्यों नहीं किया चोर ने चोरी कर ली है और सबूत छोड़ दिया है पेटियों में पूरी तरीके से अदला बदली हेरा फेरी हो चुकी है मेरी अपील है कि इसके ऊपर कार्रवाई की जाए और यहाँ पर जल्द अज जल्द जल कुछ ना कुछ नियोजन करा जाए और जो भी दो तारीख से छः बजे से पेटियाँ यहाँ पर रखी गई दो तो तारीख से लेकर अभी तक की पूरी सीसीटीवी फुटेज हर उम्मीदवार को मिलनी चाहिए क्या आप वापस दोबारा वोटिंग की मांग करेंगे और अगर हमें फैसला नहीं मिला न्याय नहीं मिला तो दोबारा उम्मीदवार दोबारा वोटिंग की दोबारा पूरे इलेक्शन की मांग करनी चाहिए और मुझे नहीं सारे उम्मीदवार को करनी चाहिए सारे उम्मीदवार दोबारा वोटिंग होंगी शारदा शहर में और दोबारा फिर से इलेक्शन होगा इस संदर्भ में निवणु अधिकारी जो है उनसे आपकी बात हुई नहीं अभी तक निवणु अधिकारी का हम रास्ता देख रहे हैं अभी तक बोलना हुआ हमारे जो पार्टी के नगराध्यक्ष के उम्मीदवार ते मक्सूस सर खाटी उनका बोलना हुआ कॉल भी नहीं रिसीव किया उन्होंने आर ओ ने और ना अभी तक पर विजिट की विभाग क्रमांक आठचे उमेदवार त्यांचे जे प्रतिनिधी आहेत त्यांच्याकडनं आम्हाला सूचित करण्यात आलं होतं की स्ट्रॉंग रूमला काहीतरी छेडखानी का झाली निमित्ताने आम्ही काही जनता विकास आघाडीचे उमेदवार या ठिकाणी आम्ही पाहणी करायला आलो या ठिकाणी खरोखर एक जुन जे आहे ते तुटलेलं होतं आणि नवीन सील ला, लाव लावलेलं त्या ठिकाणी लावण्यात आलेलं ला आहे आम्ही पोलीस कर्मचाऱ्यांना विचारलं की हे जुनं सील या ठिकाणी पाठलेलं आहे आणि नवीन का तर त्यांनी म्हटलं की ई व्ही एम ज्यावेळेस सुरुवातीला आणले त्यावेळेस ते मध्ये ठेवले गेले आणि त्यांना सील लावण्यात आलं आणि ज्यावेळेस मतदानासाठी ते ई व्ही एम काढण्यात आले त्यावेळेस ते सील तोडण्यात आलं आणि नवीन पुन्हा मतदान झाल्यानंतर पुन्हा ई व्ही एममध्ये ठेवले तर नवीन सील लावण्यात ला। आलं त्या ठिकाणी सहाय्यक निवडणूक अधिकाऱ्यांची स्वाक्षरी आहे पण आमच्या मनामध्ये एक संभ्रम आहे तुम्ही जुनं सील काढलं तर पुरेसं का त्या ठिकाणी पूर्ण ते काढण्यात आणलं नाही आणि त्याच्याचमुळे सर्व उमेदवार आणि मतदारांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे का ही छेडखानी झालेली आहे का आम्ही सहाय्यक निवडणूक अधिकारी यांच्याकडनं एकटी कुठेच बघणार आहोत ज्यावेळेस त्यांनी ते सील म्हणजे ई व्ही एम मतदान झालेलं ई एम ई व्ही एम जे त्या रूममध्ये ठेवलं आणि त्यावेळेस सहाय्यक निवडणूक अधिकाऱ्यांची जी सॉफ्टरीची जे त्या ठिकाणी सील लावण्यात आलं तेव्हाचा जो व्हिडिओ जर आम्ही आम्हाला दाखवण्यात आला त्यावेळेस सर्वांच्या मनातला संभ्रम त्या ठिकाणी नाहीसं होईल आमच्या आणि सर्व मतदारबंधूंच्या मागणीनुसार आम्ही शासनाला एक मागणी करत आहोत की हा संभ्रम पुन्हा निर्माण होऊ नये तो गोंधळ निर्माण होऊ नये म्हणून त्यांनी या रूमच्या बाहेर एक मोठी स्क्रीन लावून द्यावी जेणेकरून सर्वांना दिसेल की या ठिकाणी पारदर्शकता आहे हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव